वेलकम टू मालवणी तडका। आज आपण पाहणार आहोत भोपळ्याची भाजी। हा मी इथे अर्धा किलो भोपळा घेतलेला आहे। लाल हिरवा असा भोपळा घेतलेला आहे। याची आपल्याला साल ठेवली तरी चालते, नाहीतर ती काढून घेऊन बारीक चिरून घ्यायची आहे भाजी क्यूब मध्ये। भोपळ्याची भाजी करण्यासाठी लागणारे साहित्य आहे। या हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत आपण 5 ते 6, जसं आपल्याला तिखट हवं असेल त्याप्रमाणे। भोपळा थोडासा गोड असतो त्यामुळे थोड्याशा मिरच्या जरा जास्त घ्यायचे। हा इथे आपण कढीपत्ता घेतलेला आहे। ही मोहरी घेतलेली आहे। थोडंसं जिरंही वापरू शकतो जर आपल्याला आवडत असेल तर। उडीद डाळ ही ऑप्शनल आहे, ही आम्हाला आवडते म्हणून आम्ही यूज करतोय। खूप छान टेस्ट येते यामुळे। इथे मी हळद आणि चिमूटभर हिंग घेतलेला आहे। हा बारीक चिरून घेतलेला कांदा आहे। यामध्ये कांद्यामुळे भाजीची चव अजून वाढते। हे ओलं खोबरं घेतलेलं आहे आणि ही आहे कोथिंबीर। मी इथे भोपळ्याची भाजी चिरून घेतलेली आहे। याच्या बारीक अशा क्यूब्स केलेल्या आहेत। ही सालं काढली आहेत। सालं मी सर्व नाही काढलेली आहेत, फक्त वरचेच काढलेले आहेत। आणि हा जो वरचा भाग असतो बियांचा तो काढून टाकलेला आहे। हे आता मी स्वच्छ धुवून घेणार आहे। इथे मी तेल तापत ठेवलेलं आहे। त्यामध्ये मी आधी मोहरी घालून घेणार आहे। मोहरी पूर्णपणे तडतडल्यानंतर मी त्यामध्ये उडीद डाळ घालणार आहे आधी। त्यानंतर लगेचच कांदा घालणार आहे। कांदा थोडा परतून घ्यायचा आहे। त्यानंतर मी हा कढीपत्ता आणि मिरची घालून घेणार आहे। फोडणी आपल्याला छान शिजवून घ्यायची आहे थोडी। कांदा आपल्याला साधारण 1 ते 1.5 मिनिट चांगला परतून घ्यायचा आहे। तो थोडासा मऊ झाला पाहिजे। आता यामध्ये आपण हिंग आणि हळद घालून घेणार आहोत। ही साधारण अर्धा मिनिट परतून घेणार आहोत। आता यामध्ये आपल्याला भोपळ्याच्या ज्या आपण धुवून घेतलेल्या फोडी आहेत त्या घालून घ्यायच्या। त्या चांगल्या परतून घेऊया आपण। आता आपण यामध्ये मीठ घालून घेऊया। मीठ घालून ते सर्व मीठ मिक्स करून घेऊया। मी मीठ चांगलं मिक्स करून घेतलेलं आहे। आता या भाजीवर आपण झाकण ठेवायचं आहे। यामध्ये मी पाणी घातलेलं नाही आहे, कारण भोपळ्याच्या भाजीला पाणी सुटतं। जर गरज लागली तर आपल्याला पाणी घालायचं आहे, पण आधी घालायचं नाही आहे। आधी मी झाकण ठेवून घेणार आहे यावर। 6 ते 7 मिनिटं झालेली आहेत। आपली भाजी चांगली शिजलेली आहे। मला पाणी घालायची गरज लागलेली नाही त्यामध्ये। मध्ये मध्ये मी 2-3दा ढवळून घेतली होती ती भाजी। आता मी गॅस बंद करते आणि यामध्ये खोबरे आणि कोथिंबीर घालून घेते।
हे चांगलं ढवळून घ्यायचं आहे. आपली भाजी तयार आहे. आपली पारंपरिक पद्धतीची भोपळ्याची भाजी तयार आहे. तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली ते कळवा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. थँक्यू.